My colleague, आमचे आना कोपणी विभागाचे अध्यक्ष प्रमुख विभाग प्रमुख प्रोफेसर डॉक्टर प्रकाश परेंकर फाटल्या सप्तकात तुम्ही तांकां मेळ्ळ्यात. थोर कादंबरीकार कथाकार सरस्वती सन्मानाचे विजेते महामेश्वर सैल हांचे कडेन आमी फाटल्या सप्तकांत सभागृहान बसाबस केली. सगळ्यांक दूर आसता. आज इकोटुरिझम ह्या कोर्सा खातीर तुमचे कडेन बसाबस करपा खातीर डिस्कस वेरियस फॅसेट्स ऑफ माने रिव्हर बेसी द कल्चरल अँड नॅचरल हेरिटेज फॅसेट्स पर्सनल एक्सपिरियन्सीस. प्रोफेसर परेंकर हॅज कम टू स्पेंड टाइम विथ अस अँड वी वॉर्मली वेलकम हिम बिकॉज इट इज थर्ड विजिट टू अवर department and in my courses. So he is a double postgraduate having done his MCom as well as MA in Pokhran and PhD in Hindi language. He has done MCom in management, MA in Pokhran. Since 1994 he has been teaching. He has presented many programs on All India Radio and Doordarshan. He was associated with Amso Bhangat organization in Sattari. He is along with me, Rajan Kelkar and Nirmala Saman. We are all in Madhai Bacha Abhiyan since last 20 years. He has written books like Karbari Company and many books for children like Igdi Bigdi Tigdi Dhar. Many of these are prize winners for Lech in Adepana. He has written powerful poetry, it's a poetry collection, and beautiful essays, collection of Kokani essays, the world. Besides, he has contributed one of the biggest monograph in Kokani language on Madhai River, 50 articles. Fully illustrated. Took me almost a year to write 10 pages preface because it was difficult for me to understand the full expanse and scope of the book. He knows on 28th September all of you will be celebrating International Ecotourism Day. On that day, few years back, this book was published through the auspicious hands of none other than Padma Vibhushan, ecologist and scientist from Indian Institute of Science, Center for Ecological Studies. You have heard his name, Professor Madhav Gadgil. He was the chief guest. And we had a beautiful program. All those videos you can see on my channel. Most important aspect of that program was Bharatan Sudha Dista Mata. He pustak jenna udwara padle, jenna ek navi आणि देह घालून दिली. द बुक इज अबाउट मादे रिव्हर, बट मादे रिव्हर इज नॉट जस्ट वन चॅनल. देर आर मेनी स्मॉल स्मॉल ट्रिब्युटरीज विच एंड अप इन मेन कोर्स ऑफ मादे रिव्हर. दे आर नोन एज उपनद्या ऑर ट्रिब्युटरीज. सो ऑल दोज ट्रिब्युटरीज ही सेंड पीपल टू गो टू दॅट ट्रिब्युटरी ऑफ मादे and get a pot full of that water. And all the water from different tributaries of Madhi was put in a bigger pot in a secret manner, accompaniment of music in Kalagar inside the black box where the book was released. So this was something remarkable because then it was like creation, recreation of the whole ethos of the Madhai River. Now if you see this book, I have put this book on internet. He gave me the entire e-book also and more than 1200 people have downloaded the book. And you have seen all over the world. There are very interesting facets which are important for you people. 22 chapters and lots of pictures and maps. 22 chapters.
What are the titles of the chapters? I will also read the list with respect to what he has written in these 22 chapters. First chapter is about Madhavich and Jalastrot, means what are the various water resources of Madhavi. Second is Madhavi's main channel, Madhavicha Prabhava. Third chapter, he talks about the waterfall scene, Madhavi River basin, Madhavicha Raghunathya Bajare. Fourth is something remarkable which you might even, may not even think of. What are the koni? Koni means sort of deep lake like but very dangerous and risky type of, you know, the still water. So Madhavich Raghunathya Koni. Fifth is extremely important, the way you can experience the rain outside. Last 2 days it has been raining heavily in Goa. But the rain which you have experienced is Western Ghats, real Western Ghats. So he has described it in fifth chapter called Pass Raghunathya, Pass Raghunathya. Sixth one is something which will not be able to even imagine how it is like when the river goes in flood. When it is not in flood, you love it, you like it, you appreciate it, you write about it. But when it floods, you see the other, you know, that angry face of that same river. And you really start hating that river for some time because you have to survive the flood. So, Madhavich Gupti, he has written beautifully, very beautifully, what is known as Madhavich Gupti. And this is a paragraph which I am tempted to read in Hindi. Ashad Mahinat Madhavicha Raghunath Pavasache Tandav Nritya Chalele Asta Malapan Dakane Khuba Ekpata Hota Pavasamara Karav Devu Dhartare Rehta Ya Kalahan Pavas Ugra Rup Dharan Karta Vare Kalvul Mahata Kansani Kalmu Sakhis Sain Akurpa Lata Dhartar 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 वो पावस पकड़ के ना घुटालो का ऐसा प्रश्न मानन डाके ना तथा ऐसा पावस मरमान अनिम चल डाके ना तथा 30 रात को दस रात होता कहाँ दोनों स्थान तो एक सर को होता तो होता एक 20 दोनों 20 30 4 5 6 7 8 10 10 एक 20 पहले सर को रात अनिम 20 मंदस स्थान होता तो होता वो कहाँ आता समय बुरे दसों दिस तक आंटे जब मना जाए उत्तरा बाहर पड़ता असल घाटना जब पावस पड़ता उसने राइस बुटी ये था नहीं पानी कितने गला गए पाटियात सुन गए था रुंधा घटो गए था शिरमान गए था दवरने वाले सल्ला रस्ते वाले सल्ले पानी मारा वाले ने गए था रस्ते वाले सुन घरा निकल सल्ले नहीं चल कड़ी वाले तो नहीं चल पानियाँ तो अपना सिंपल करता बिरादी के वातावरण निर्माण होता सगे के मतलब उनका जो दोए माने जो पाते गोए सरपा करते जिस कड़ी वाले लगा भीतर बया से लार पात्र गए रस्ते पानी गोए सुन सगे पूरी ना दवा ने पूरी कड़ी अनंता जैसा हाथाच पसर रहा माया को भी फ्रेम मोनो डिलेशन इसका कवाते इंडेलेशन इसका उसको तेरे को सुन लो गुप्ता सो अपना स्क्रीन उसको गुप्ता है तो ना प्रॉब्लम है ना नहीं भूती इधर को गुप्ता सो लोग कितने करीब सामना जो ज़्यादा पैदा तो उड़न रहे था उधर ही गाकड़ी मोड़न रहे था माया ने कहे उपन आवलों की उन छोटा कहना कहे उधर के अंदर ने अभी माया ने उस उत्पन्न को मेंटल ऐसे बाहर कारण जाता सीधा पावर रिजोनेंस म्यूजिक ब्यूटी ऑफ कोंकणी लैंग्वेज तुम्ही अशी कोंकणी बोलू शकता विचार कर आमच्या विभागात एकमेकाकडे बोलत असताना इतकी मोळा सुखदेणी कोंकणी तुम्ही बोलू शकता ही कोंकणी जर बोलू शकणार असते पुस्तकं वाचवायची सगळीच गरज असते जर प्रत्येक लेखकांना त्यांना तुम्ही त्यांचे चॅप्टर किंवा प्रकरण वाचता त्यांना तुम्हाला कळतं वय म्हणजे वय काय म्हणजे गोवा व्हॉट इज गोवनेस What is the ethos of villages? How people have survived all these centuries? So his next chapter is the forest wealth of Madhavi River Basin. Now you are botany students. You should take this subject more seriously. It is not a botanist. But beautifully given, you know, almost 15 pages he has written on forest wealth. Then he goes and talks about next chapter on biodiversity, only plants. Then he talks about how people view river, though Mansatki Madhavi. Then people view up life. Then there are various types of crossings where people can cross the Madhavi River. They are known as Devani. Then next is something which I don't know, he was obsessed with rocks.
And he's written a full chapter, Fatar Lokman Satri and Donar Balsanatri, in the film that you will watch here for 20 minutes. And I will also stop and ask him certain questions about where they have reached and what is the meaning of the place. He has written extensively on types of rocks which he has seen in his travel. You can see some of these here while they were taking interviews. No geologist from Goa University has been to this place. You will not believe. No geologist from colleges also. Then he talks about traditional farming. When the river becomes dry again, then they do rice farming there. Then on burns. Then most interesting and beautiful chapter I find myself, and I told this to government, fishery department also, that there is a traditional way of catching fish. But I am not talking about fisheries from marine areas or shoreline areas. How much we know about freshwater fisheries? How people in those areas away from Arabian Sea, they could get their fish. And that is what he has written. And it is so remarkable that I have no words for that chapter. I told him also to publish it as a separate, you know, you can see it. And in no Indian language, I have read most of the literature, I came in no Indian language in any book. There is so extensive description of ethno-ichthyology. Ichthyology is study of fish. Ethno-botany is study of plants and their use by local communities, ethnic communities. So this is, and if you translate this whole chapter in English, it will be one of the finest ethno-ichthyological monographs. Because this is not just about the fish, it is about different types of fishing techniques. These are the fish which they get in Mali River Basin. Have a good look at it. He has himself photographed all this. And that also he did not have a professional camera. You will see some of these fish with ordinary camera on a banana leaf has photographed as they were captured there. With the idea that someday we will use those photographs in the world. Because he is a very humble person, as you can see, for instance. He has no false sense. Because people with a lot of knowledge always keep low profile. They do not self-recognize. His books speak for them. You see the fishing gear, how they capture various types of fish. In coastal area also, you will find many of these. This, you see, for different fish, different types of, you know, these traps are used. How old are they? Thousands of years old. From what they are made up of? No polymer, no rubber, no plastic, no metal, no wires, no cables. Everything made locally. In your Malabar area also, if you go in interior areas, where freshwater area, river, whatever those rivers are there, you will find the tribal same type of fishing gears. Only little material will be different, but shape, size will be same. So, when this cascades from river, so nature is Muslim. So, nature is Muslim. You won't believe it. Muslim is a Utta. Then, the Durga. Ravana is a Sankhola. Mulayam. Kulli Rupa. See, when you make this to capture crabs, when you make this, very simple crab catching device. Then various types of fibers they use to tranquilize fish. Then you put these fibers inside water, the fish does like this. Like this and go. And you can catch it like this. So many people, you know, chemical, mechanical, biological, various types of techniques they use for fish capture. And there are some modern wisdom, Bali. This is his brother. This is a reader in Goa. I have used it myself to capture fish. Very common.
each other. So, in short, here is a man, writer, novelist, short story writer, playwriter, poet, and most important is, he is from Sawar and means his village I have seen, his house I have seen, his entire area I have seen. It's so beautiful, it's so tranquil, it's so peaceful, and people are so united. He also runs an educational society there. I have visited his school also, and with a lot of hard work they have created that infrastructure for uplifting the rural people. So, having taken his hospitality also, I met his grandmother who expired last year. I can tell you a lot about Dr. Prakash Porienkar as a human being, as a friend and also as a teacher who inspires his students and also as an organizer and as an environmentalist. That today he is here to share some of his experiences. He understands what is good about Mali, what are the threats he can propose for Mali. So, आता कोई नहीं कहने का तुम कर कोई नहीं आओ ना का उनासो दूर और दिव्या परस और प्राइम मिनिस्टर रिसेंटली अपील एंड आई लाइक दिस अपील ही सेड दैट इंस्टेड ऑफ गिविंग बुके वी शुड गिव बुक्स सो टुडे आई एम प्रेजेंटिंग हिम टू बुक्स ऑन माय बिहाफ इन योर बिहाफ वन बुक आई एम गिविंग हिम गिफ्टिंग हिम टू वेलकम हिम हियर इज बाय द फेमस Russian short story writer Anton Chekhov. While giving him this book, I expect him to translate some of these stories in Kokni language, using cultural Nigerians folk heritage. It is one of the 100 people in Goa, most of them are from Santhari, who have trekked the entire riverbank route. Mali River Basin up to the source water of Mali in Karnataka in Kalapur district. Just now you have seen all the students of my Ecotourism ready course here today, 19th July. The 25 minutes documentary capturing the excitement, thrill and the adventure of the trek. Now, Professor Porienkar will present his slideshow on Mali, illustrated with very rare and unique pictures, which perhaps we are very lucky today to see. In this presentation, we will get a lot of information to think about possibility, opportunities of developing the Mali River Basin as a future potential ecotourism destination. This is not just a film for pure education or entertainment. This is a film, this is a presentation, previous film and this presentation is a composite integrated approach under this credit course program to take you back to the field through interaction with knowledgeable people. And I request now the Prakash Porienkar and Vinanti Karthani पुस्तकातल्यान तुमका ती इन्फॉर्मेशन दिली ती हांवें म्हज्या प्रास्ताविकान सांगिल्लेच आसा ताचे उपरांत तुमी ते फिल्म पळयले तातूंत संपूर्ण ताणी त्या प्रवास दाखयलो आसा म्हादयच्या गमा मेरेनचो आनी आतां तिसरो पार्ट जो आसा तातूंत 40 मिनटांचो आपले स्लायड्स दाखयतलो पावर पॉयंट प्रेजेंटेशन आनी एक्सप्लेनेशन दितलो तुमकां कितें दाखयता तें तुमी नोट्स घेवचे सगळे प्रस्न सगळे विचारूंक जाता तुमी खंयच्या ते आणि ताज्या उपरांत आफ्टर दॅट वी वील हॅव अ लिटल डिस्कशन देर आय वील सॉर्ट ऑफ आस्किंग सर्टन क्वेश्चन और इंटरमिडियट अराउंड 12:30 वी कंक्लूड दिस होल फंक्शन एंड आय एम श्युअर दॅट वी वील गो बॅक एनरिच सो प्लीज गिव रॅप्ट अटेन्शन आय नो टू ऑफ माय स्टुडंट्स वील हॅव सम डिफिकल्टी इन अंडरस्टँडिंग इज एक्सप्लेनेशन इन कोंकणी लँग्वेज बट दिस इज गोवा युनिव्हर्सिटी एंड आय कांट हेल्प इट बिकॉज वी हॅव नो गेट people can only talk in local language. I can't make any sort of policy. So these are some fundamental limitations that you won't be able to. But you can ask him questions in English, what you don't understand. You don't need to have a question. And that is Tanka Kupika and Tanka Kupika. I don't know. A boy is a person.
एक वर्ष सो so, गुरु सुना म्हणजे मार्गदर्शन सदांच आधार करपी सदांच मार्गदर्शन करपी बरे वाईट सांगपी म्हणजे किती अडचणी जेव्हा येतात तेव्हा सदांक मेळटा म्हणजे ते निवारण मिळतं आणि खूप भाग्यवान असं की हे या पुस्तकात पुस्तकाचे संदर्भात सरांनी सांगले माझे कागदपत्र खरे पुस्तक प्रकाशन जावपाक पुस्तक तेजे त्या पुस्तक रूपात येऊन तुमचे सरस काढमत असत त्यांच्यानी जर मग अशी स्फूर्त देऊ नसली ते पब्लिश करूया म्हणून सांगू नसली तर पुस्तक त्यांना घेऊ शकत आणि त्यानंतर त्यांच्यानी परिसुंदर केस केलेले असतात की हा फाटली ताणी पुढे रावत मातेच्या तळी रावत म्हणजे घर आता बँक ऑफ इंडिया माझा जन्मच ते झाला म्हणजे वय आता नियर टू 50 50 लागी पावला म्हणजे असे झालं की 40-45 वर्षाचं वास्तव जे असत ते म्हणजे मातेच्या तळी असत पूर्ण जीवन करून गेलेले असत आणि त्या परिसर जो असत तो वाटाचा परिसर नृय असत डोंगर असत झाडां पेडां सुपडी सावडा सगळं बायगावच्या तळ्याच्या लागीच्या पळयला तुम्ही खबर असेल की मादळीच्या संदर्भात मोह प्रेम मुक्त जावपाक कारण म्हणल्यार मादळे बचाव हातून हे सक्रिय झालं याद जाता आसा तुमकां याद जातले की स्कूल सोसायटीन स्वामी विवेकानंद स्मृती संघान एक सेमिनार दवरिल्लो मे बी बॅक टू 87-88 त्यावेळी एक पेपर प्रेझेंट केलो पेपर प्रेझेंट केलं तर पुरण शेती सीट बेस्ड कल्टिवेशन आता ना ते एक पासून पुरण तुमचा ब्लॉग आपल्या म्हणजे तुमचं सांगतात त्या वेळाचे आय हॅव प्रेझेंटेड ऑन पेपर ऑन सीट बेस्ड कल्टिवेशन पुरण शेती आणि त्या वेळाचे आपण 27 गाव पावलो म्हणजे ऑन द बँक ऑफ रिव्हर बोथ द साईड विलेजेस असतात तसे आमचं विलेजेस 27 विलेजेस फ्रॉम नुसते सकल गांजा गांजे म्हणून एक गाव असा अजून म्हणतात फणे तालुक्यात बोथ बँक ऑफ 27 गावांनी हा पोहलो म्हणजे इन्फॉर्मेशन कलेक्ट केले ओके तिथे एव्हरी गावात गेला कॉन्टॅक्ट झाला आणि त्या उदाहरणाच्या संदर्भात माहिती एकदा येते प्रेझेंट केलं तुमकां खबर असतं की मादयची चळवळ मादयची मादय रिझर्वेशन जावन जाय मादयची बायल बायडर्स जी ती आसा ती सांबाळूंक जाय त्या संदर्भात आमी सावंत राजेंद्र केरकर खूप असे लोक एकठांय येले आणि चळवळ सुरू केली आणि तुमकां खबर की पयलो ट्रॅक भोंवपाची सुरवात जाली हांवेंच म्हजे तकलेन आयले की आतां आमी मादयचे पूत तेजो सन जसो आहे आमकां खबर आसूंक जाय दोंगर रान किदें आसा मादय खंयच्यान सुरवात जाले वा किदें बायडर वस्तू आसा हे पयलीं तुमच्या मनांत आसूंक जाय तुम्ही बॉटनी स्टुडंट तुमकां जर मनांत जर ती इच्छा ना पळोवपाची अनुभवपाची भोंवपाची जाल्यार तुमकां ज्ञान मेळचें ना तुमची नॉलेज खूब मोटवी जाली म्हाका दिसलें की आतां भोंवपाक जाय आमी परिसर पळोवपाक जाय आनी त्या अनुशंगान आमी म्हज्याच फुडाकारपणान एक पयलो ट्रॅक ऑर्गनायज केलो ट्रॅक 1989 आतां 23-24 वर्सां 24 इयर्स आमी भोंवतात Every month of December we organize a track, annual track and next year in December, December 24 track organized in December. Poyala track was Sosogada Chet. Along with the Rajan Kirtar, Prakash Porienkar was there, Gail Amsa, Nandar Mansari Amsa, Somnath Kumar. Oh, Somnath Kumar. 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 मागीर मनांत धरलें की सोसोगड इज हायस्ट माउंटेन सगळ्याचे व्हडलो हे आसा माउंटेन सादारण मादयेची तुमकां पळयल्यार मादयेची क्षेत्रफळ 87 किलोमिटर आसा लांबी ते लांबी आसा क्षेत्रफळ आसा 1549 किलोमिटर मादयेचे अरण्य जे आसा ते 2848 चौरस किलोमिटर हे तर पूर्ण मादय एक मनांत हांवें धरले बरें की हे सगळो परिसर लोक ना इच्छा की व्यक्त केली तुम्ही सदा सदांच मनात घालून घ्या
आपण एक सरळ पडेल की आपण ॲज अ बॉटनिस्ट रिसर्चर या आपण सगळं स्वाती पडतो या सगळ्या स्वादाचे क्षेत्रफळ परिसरामधलं जे शक्यता देते चौरबूत वघाडी आहे ना त्या संबंध जरी संबंध मिळतात पण मला जर एक धरलेलं की माका आता माझे जे सगळे परिसर पळवा आम्ही सी पळवा सगळे दोन पळवा काय स्मॉल पळवा सगळे टुकडेच पळवा पळवा प्रवास आमचं देवळाचं सुरू झालं आपलं चोवीस हजार आणि ती पळता की ही माझे त्यांना ते दोन शाळा झाली त्याची उंचाई केली आहे सोसर वाट काय स्मॉल ते आमचं नाही आतलाची माळी तरी वचून आहे बाकी लोक वाचत असा मागेरीकडे हा सात पावडे गेलो सेव्हन टाइम्स आतलाची माळी एकच पाठ पावला सेकंड सोसोपाट दोन पाठ पावला मल्लेगड कॉमळ म्हणा आमगाव सुल्ला चोरले कणकुंबी कळेवाडी गवाडी मळेली येताव विपत्ती जर हायेस्ट पॉईंट इन मादेरी ऑन दिस हायेस्ट पॉईंट जर मिटायला असं गाणी आम्ही म्हणजे कॅल्क्युलेशन केले तुमच्या भीतर एक इच्छा निर्माण झाला होता की आपण आताची बाजू होतो मागेली होतो मल्लेगड होतो कॉमळ होतो आमचा कॉमळ आमचा जर कर्नाटक येईल सुल्ला इज अ बॉर्डर कर्नाटक चोरले इज ऑलमोस्ट इन कर्नाटक कणकुंबी कर्नाटक कळेवाडी कर्नाटक गवाडी मळेली जळगाव भीमगड दिस लिंगर सेटलमेंट डिक्लेअर केली म्हणजे आम्ही तीनचे तीन पॉट पावलो ट्रॅकर ट्रॅकर एक पॉट 110 भुयांचा जोड केला मेच्युअर आम भुयांचा शिवाजी तीन दीस रावून पाले किल्लो तो ज्या पद्धतीन तटबंदी मानल्या त्यांच्यानी ते रस्तो असा त्यांच्यानी केलं आणि एक देऊळ असं भिंगड सांगता मळेली गवाडी कळेवाडी कळेवाडी जर तुम्ही केलं सर बॅट्सारखी म्हणजे की असं ते का बारापेट म्हणजे बारापेट हाची लेटरची म्हणली के असत दोन लहान म्हणून बारा हात सॉरी 12 मिनिटं म्हणून धरून लाईन लेटरेट असत श्वास उभारता पंकज लाडना भितर गेले क्रॉस करून आणि भितर वेळेला जो श्वास घेऊन घेऊन इतकी भितर हजारांनी बॅट्स अशी दोन तीन पिढी ते असतात हे तुमचं पळवपाक मळेली मळेली बरी प्लेस असा आम्ही इथं चुकून म्हणजे एक ट्रॅक पहिली केलो तुम्ही आता जर पळेला मागणाची कुठं अजून नाही पहिलं ट्रॅक मागण्याचा त्याचा परिक्रमा म्हणायचा तुम्ही ते परिक्रमे गायले बाळकडे प्रदर्शन केले इट वॉज इन 2002 माझीच कल्पना ती ज्यांना हा सुनाबाई सुनाबाई आर्टिकल्स बरोबर आलो मग माझ्या मला प्रश्न पडतो की माझ्या घरामध्ये ना माझे झालं पण फुडली माझे कबूल ना प्रोड्यूस कबूल ना गमर कबूल ना व्हेजिटेशन कबूल ना सुकणी स्वतः खबर ना मागील मागील लोकॅलिटीज किती असतं खबर ना मला या नदरीने परिक्रमा वापरण्याची आणि परिक्रमे किती करावे 10,000 लोकांना सिलेक्ट केले सेबी वाजले सेबी फर्नांडिस बरोबर बॉटनीच्या गुरियांना असावली ग्रुप केली करिश्मा डिसोजा फ्रॉम फायनान्स स्टुडंट्स ओके वेगवेगळ्या वाटतातले वेगवेगळ्या अभ्यासातले गुरुजी लोकांना निर्मल कुलकर्णी होते म्हणजे हे सगळ्या लोकांना घेतात आणि कोटेकर होते कोटेकर रिगार्डिंग सायन्स सगळ्यांनी घेऊन गेले तुम्ही सांगता 27 किलोमीटर लांब असपाचे असते 27 किलोमीटर चलून असपाचे असते सो आय सगळे 3 दिवसांनी पाहतो ना 10 किलोमीटर चलता पडले नाही सो चलता चलता 1 दिवस गेलो आणि त्या तुम्ही आता पळले डॉक्युमेंटरीज पहिले ते खडकाने निघताले आले रात जातो म्हणजे 1 दिवस तर आम्ही यायचे खडक मिळेल रात जातो तेव्हा कसं मिळणार ना तुझे टोटल चलता असताना तुझे वत पडत
इल्ले बसून आम्ही पडत होतो. तुम्ही आता पहिल्या तरी पहिली दिस झाली, दुसरी दिस झाली, तिसरी दिस झाले, चौथी दिस झाले, पाचवे दिस आमच्याकडे इल्ले चढ भेटले. आम्ही पाचवे दिस आमचा सकाळी सकाळी खावपाक काही नसले, नथिंग टू ईट, ओन्ली वन. म्हणजे इल्ले फॉर्म इले ते दनपारा खाल्ल्या. आणि दनपारा खातकच आम्ही एका जाग्याचेर पावले पाचव्या दिसा अराउंड 3:30 to 4 ह्या वेळा सगळं काळो जाता न्ही. पहिले मेन पावतकच आमकां कळ्ळें की थंय जो वॉटरफॉल असो वता, आनी वॉटरफॉल वता आनी थंय वचपाक चडपाक मेळना. ह्या चडपाक मेळना, मातशें चड फुडें चडपाक बरो टोटल ब्लॉक जालो. इतलो ऊस दोन म्हणजे सद्या सादारण 30-30, 40-40, 50-50 मीटर असे लांब उंच दोघं असतात. आणि त्याचे त्या वॉटरफॉल असा इज हायस्ट वॉटरफॉल इज थर्ड वॉटरफॉल इन येतो मादे मादेच्या देगडांतलो मादेच्या पात्रांतलो चौथो वॉटरफॉल. तुम्ही हांगा दोन पळयल्यात बांगराचे कडेन म्हणटा ते वॉटरफॉल असा, त्याच्या वयर आनी एक वॉटरफॉल असा, त्याच्या वयर पावतकच हो वॉटरफॉल मेळटा शितोड्याचो वॉटरफॉल. ते नाव खबर नसलं वयल्यान वता चढपाक मेळटा. ह्या वेळाचे काळो जाता अशा वेळाचेर आम्ही आमकां रानांत भोंवतना आमी आमकां फॅमिली कोणी पयलीं येवन कोमाल पळयता झाडाचे ब्रावण आसता ती जागो आनी वी टूक वन अवर एक वर लागले आमकां चढपाक दोरया घालून पळय. आनी अशा जाग्याचेर मागीर थंय वयता तरी एक शेणाचो थापो मेळ्ळो. आमकां कळ्ळें की हांगा तरी गोरवां बसलें आसा. तो वाटेंतल्यान चलत गेले आनी आमी पावले मळेरी. सॉरी मळेरी, मळेरी इज अ प्लेस वेर ओन्ली दोन घरां आसात. जानू पळावते म्हणजे धनगर देव ताजो बाप जानू पळावते म्हणजे धनगर मेळ्ळो. तेणी आमकां ताक दिली खावपाक काय ना आमचे कडेन एब्सोल्युटली नथिंग. आमचे कडेन सगळे स्टॉक सगळे सगळे पांच दिवस कित्याक एक्चुली वी हॅव प्लॅन फॉर 3 डेज आणि इज अ 5th डे. म्हणजे थंय वगैरे तेणी आमकां ताक दिले आणि पिवपाक दूध दिले सगळे. आणि सगळं सांगले की आमकां खंय तरी म्हणून सोड खंय लागीं गाव म्हणून सांगले गवाळे लागीं आसा गाव. बट इट वील टेक 2 आवर्स, 2 वरां लागतली सोडून बसून. आम्ही तुला किती दिता तू आमकां गवाळे पावलो. अँड दॅट वॉज अ संडे. आम्ही 8:30 पावले रातचे त्या गावात. आणि संडे म्हणटकच त्याचे खानापूरच्यान सामान हाडिले सगळे पावपाक जोडपाक आयतार न्ही. त्यांचे कितें ताचे कडेन सगळे विकते घेतले दोन कोमा विकतो घेतलो आनी मागीर जेवले आमी. नेक्स्ट डे फूल डे चलून घालूंक लायले. सो वी टूक 6 डेज चलताले परिक्रमा म्हादे परिक्रमा. बट आमकां सोर्स एक मेळ्ळो गवाळे इज अ वन ऑफ द सोर्स ऑफ द म्हादे. दुसरो नानेवाडीची न्हय. अशें तीन टेम्परेचर येता. एक येता नानेवाडीची न्हय, एक येता ही अशी वळस तीर्थाची न्हय फ्रॉम गवाळे, आनी वन ऑफ वन आसता फ्रॉम देगांव येणार सोर्स. पूण देगांव हो चड पयस आशिल्ल्या कारणान ताका म्हादयचो सोर्स अशें मानतात. बावट्याचो दोंगर म्हण आसा टेकडी आसा बावट्याचो दोंगर, त्या दोंगरा वयल्यान उगम जो जाता तो देगांव अशें मानतात. की म्हादयचो सोर्स जो आसा तो हांगसर येता तुमच्या देगांवच्यान. आतां तुमी पळयतले हातून तुमकां दाखयला दोंगर इतले सुंदर आसा. तूं पळयत रावतलो म्हणजे बऱ्यांतल्या बऱ्या दोंगर आसली कोपडे दोंगर. दीस इज अ फोटो सुद्दा वन ऑफ इंटरप्रिटेशन. आमी मागीर कितें केलें पयले 10-12 सुमार हें जाता न्ही खूब लोकांक घेवन जाले 50, 100, 110 आमी चड लोकांक घेवन जाता. मागीर म्हाका दिसलें की आतां म्हाका हातून भोंवूंक जाय म्हणजे आनी ट्रिब्युटर दिता म्हणून. आमचो ट्रॅक आसता पळय ताका मार्कींग आसा. वी डोंट नो वेर वेर वय, वी डोंट नो वेर वेर आमी खंयच्या खंय खंयच्या खंय रावप, खंय रावतले, खंय पावतले, चुकतले कांयच खबर आसना. सो दीस इज चॅलेंजींग. सो आमी कितें करता एपोट म्हाका चिंतलें म्हाका ट्रिब्युटरीज भोंवपाक जाय बिकॉज म्हाका हातून बरोवपाक जाय आशिल्लें ट्रिब्युटरीज. म्हाका फोटो काडूंक जाय, म्हाका विडियो काडूंक जाय आशिल्लो. देन एक ओले पांचुरा म्हणटा तातून गेले. ओलो पांचुरा इज वन ऑफ द ट्रिब्युटरीज विच गिव्ज वॉटर फॉर ऑल द सिजन. अशे दोनच न्हंयो आसात, दोनूच ट्रिब्युटरी आसा म्हादय न्हंयच्यो. एक गडाचो पांचुरो आनी दुसरो ओलो पांचुरो. ओलो ओलो सुको म्हणून सुको म्हणून ट्राय जाता समर सिजन. ओलो पांचुरो म्हणून केन्ना ट्राय जाता एवरी टायम उदक दिता आनी तो कृष्णापूर गांव आसा न्ही तेच्या सकयल्यान व्हरता. तुमकां आतां एक नुस्तें पळयतालें, नुस्तें पळयलें तुवें थंय थंय वचून तेजे सगळे ह्या वॉटरफॉलांतल्यान आमी सॉरी त्या ट्रिब्युटरांतल्यान चलत वयताले आनी थंय आमकां 7 वॉटरफॉल मेळ्ळे. इमेजीन करूं नाका तुमी म्हादयचे म्हादय फक्त 4 वॉटरफॉल आसा. हायस्ट वॉटरफॉल जो शेल्लेच्या आडी जो कोयम वचप ताजो फोटो हांवें घातला ह्या
उडावी लागतात. दिस इज ओव्हर. हायस्ट ऑर्डर जे कर्नाटक गव्हर्नमेंट कोटनी हायड्रोलिक मोटर हे प्रोजेक्ट करपाचो आसा व्हडलो डॅम बांधून त्याच्या सकयल एक किलोमीटर गोवर पडटलो आसा. विमान तुमकां वचपाक मेळटा. म्हणजे तुम्ही जर थंय वता इकोटुरिझमाच्या नदरेंतल्यान वतले जाल्यार तुम्ही सांगू वचूंक पडटा. तुका वचत तुका तांबडीच्या वचचें पडटा. मोटरसायकल घेवन फोर व्हिलर थंय पावता तुका फ्लोट आसा त्यांच्या मागीर तुका चलत ह्या वॉटरफॉला कडेन वचचें पडटा. म्हणटकच ह्यो ज्यो वॉटर खडी आसा एकाक खडयो म्हणटात. इट्स नॉट डोंगर. नांव तेंकां डोंगर ना. खडी खडी म्हणजे फातराचे डोंगर. ह्यो खडी आसा तशें ही इतले वेजिटेशन तुमकां पळोवपाक मेळटा. म्हणजे पळयात तशें कॅमेरा काडली तें सुंदर आसा. तांबडे सुल्लाचे
म्हणून मेजर ट्रिब्युटरीज आणि हे उदक आम्ही 3 वर्षा पाठी या दगडा धरण चोरून गेले. आम्ही खंय पावले, आम्ही विरंजोळ म्हणतात गावामध्ये, करंजोळ आणि करंजोळ गोयात पडला आणि त्याच्या मधी एक डोंगर असं म्हणलं. आम्ही चुकून त्या गावात पाहिलं, शेडिल्या गावात म्हणजे उदक आम्ही सोडलेलं, आम्ही दातच शेडले आणि रातचे म्हणजे 6 वाजता विरंजोळ म्हणतात गाव, या विरंजोळ गावात उदक होतो दगडा. ती माझ्या फुडल्या सगळ्या त्या देवळाकडल्या पावतात गुळेली म्हणतात. मागे एक वाळवंटी नाही ही, तुम्ही म्हणजे साखरेच्या नाही, विठ्ठी साखरेच्या नाही पण कर्नाटकात जातात. ऍक्च्युली येतात त्याचं मूळ स्मोक असं तो वैद चोरले चोरलेच्या सगळे विठ्ठीच्या महाराष्ट्रात जातात. कर्नाटकात महाराष्ट्रात, महाराष्ट्रात गोयात येतात आणि साखळे सगळे हांगा दिवचल जातात. दिवचलची नाही, असं वसमटची नाही, मापसूची नाही, शिकेरीची नाही. असं शिकेरी म्हणजे आमचं सगळं पावले इथे 24 किलोमीटर. म्हणून म्हाका दिसतं न्हय नाव म्हणा म्हादय महा ही व्हडली आवड इतल्यो टेबिटरीज उदक पावसान आतां दीन आसता. वा आमचो सोडा आमी आमी ट्रॅव्हल करता म्हटल्यार जो आतां हेतून खूब उलोवपाक मेळटले हे म्हजे हो तसो म्हज्या घराकडे सगळेलो फुडो. म्हणजे उदक तुमी जर पळयले मेन, तुमी जर मेनची मेन जर तयार केली स्थळां आसा पळोवपाक जाय. म्हणजे म्हज्या तालुक्यात म्हणजे पळय मोवाचो म्हणून टुरिस्ट प्लेस तुम्ही पळयला असतात खबर असतं ते म्हज्या घरा कडे लागले असतात. सोनाळ म्हणतात मोवाचो म्हणून एक प्लेस असतं. कितले लोक टुरिस्ट येतात अनुलोक लोकांना म्हणून मेळतात. म्हणजे इवन थाउजंड्स ऑफ लोक येतात. मागीर तुम्ही पिस्त्याची कोण म्हणजे आयकला थंय लोक भरपूर येतात. मागीर आणि असतात म्हणजे रेल्वेचो परिणाम असतात थंय इकोटुरिझम लागून लोक येतात. गाडी येतात जिपीने वचू शकतात. इवन आणि दुसरी जर झाडाने म्हणे झाडाने आणि पेड्याने 2 गाव आणि ते कसं रेव्हेन्यू विलेजेस पण ते म्हणजे निर्वासित झाले असं. आणि झाडाने म्हणतात ते फार लास्ट म्हाका दिसतं 25 वर्षा विजिट झालं. आणि थंय बसवेश्वर बसवो हायचे बसवेश्वर म्हटलं तर बसव्याचे देवळ असतात. बसवो म्हटल्या कन्नडान नंदी कोणाचे देवळ खबर ना इट्स अ रेव्हेन्यू विलेज. पण थंय फाटली आम्ही साधारण 14 वर्षा झाली शिवरात्र मंदिर आणि आता रातचे साधारण 700 लोक 2 वर्षात 700 लोक 700 लोक आहेत. येतच तुका वचपाक मिळणार कानान वचपाक चलत असतो. आता 6 महिने तो बंद असतो. ब्युटिफुल प्लेस. तुम्ही खडपात उदक पळयात, वेजिटेशन पळयात कितले सुंदर असतात. तो वाठार इतलो बरो इकोटुरिझमा खातीर इतलो सुंदर खडपात आसा, फातर आसा, दोंगर आसा, सगळे तरेचे झाडां आहेत. म्हणजेच ही न्हय की आता हो जो फोटो काढला तो बंदारा खातीर बंदारा म्हणजे कडे 2005 गोंय सरकारान बंदारे घातले, बांद घातले, डॅम स्मॉल डॅम्स लागून 3 दिन म्हणजे साडे 3-4 पण तुम्ही मेन जाल्यार उदक खूप कमी असतात. हे आता सुबेली उदक म्हणजे ती एका बंदारे 3 किलोमीटर उदक सुटतात. म्हणजे ते जर चेन लागले हो बंदारा त्याच्यावर 3 किलोमीटर आणि दुसरं बंदारा त्याच्या वेळेत आणि दुसरं बंदारा गाण्या सुरू जातात. त्याच्या आमच्या बंदारे 9 डझन बंदारे असतात कसे तरी हा. आणि त्याच्या उदकाचा वापर वेगळ्या पद्धतीने करतात. हे म्हणजे काय आता हे पळय हो बाबत असं हो मग बंदारा फोडल्या होता हे बंदारे असतात कसे तरी तू कधीच हे म्हणजे काय करायचं जे सोबत तू माय हो व्हडलो फुलला जातो म्हणजे सगळे उदक होतात 3-3 आम्ही आम्ही पोलिसांत चडशे हेला वगैरे बॅटरी फोडतात आणि किती म्हणतात. पण हंगा आमची जे कुळागर जे आसा आमचं जे आता हो सावड्डे पलकडे सावड्डे गाव आसा हो इतलो सुंदर प्लेस म्हणजे लोक आम्ही इतले लोक येतात फक्त पळोवपाक येतात सगळं दर्शन करून नावक मेळटा तुझं जाय इतरय नावक मेळटा. आता सरान सगळे वॉटर राफ्टिंग जे आसा पळय ते हांगच्यान सुरू जाता पळय लास्ट विलेज जी आसा आमची कुस्ते हे नगरगाव पंचायत थंयच्यान सुरू जाता आनी हांगा येवन थांबता वॉटर राफ्टिंग म्हणजे घरा कडे थांबता. आता तुमकां म्हाजे जेन्ना ते वजले वॉटरफॉल्स आमकां एकूच वॉटरफॉल खबर आसा चडशे जाण आमी पळयता ओके नॅशनल वायड ताका पब्लिसिटी आसा तो म्हटल्यार दुधसागर लोकांक खूब लोकांनी बरयता रेल्वेंतल्यान लोक येता वयता दुधसागर न्हंयेक न्हाता आनी हजारांनी लोक विजीट जाता. पूण हांव जेन्ना भोंवपाक लागलो देंगणान तेन्ना हांवें आयडेंटिफायड मोर देन 40 वॉटरफॉल्स मोर देन 40 आणि खूप जण असं खूप वॉटरफॉल असतात. म्हणटकच
तुमका पळवा मेळले हे सगळे दिसते वंडरफुल असो वयलो भागात आता नाटक आहे का वज असा हे हांगा गेले मी सुल्ला पावले ते सुल्ला सुल्ला ठाणे पंचायतीचे एक विलेज सुल्ला तुमका चोल्ले घाटाचे वच्चे पडटा गेले कटकुमीच्या आईला लाईट घेतला ना अनुभव लाटकीचं वॉटर करून याच्या मुळान आम्ही असं एक ट्रॅक आम्ही काढिल्लो याच मेमोरीला चलत चलत गेले आम्ही आणि याच्या मुळान गेले दिस इज इन द मंथ ऑफ नोव्हेंबर नेताजी पहिली असतो तो फोटो काढला गणेश गणेश शेटकरात काढलेलो फोटो इतका सुंदर हो प्लेस आहे तुम्ही सगळं वचून माहिती झाले आणि आम्ही 3 दिवस चालतात साठराच्या निदर्शन आम्ही 3 दिवस चलत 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 या वॉटरफॉलाकडे आम्ही पाहिले त्यांचे पैसे दिले हे वॉटरफॉल असतं हो वॉटरफॉल तुम्ही साठरा गेले साठरा एक नय येतं अजून पारवाड म्हणून एक गाव असतं कर्नाटकात तुमचा वॉटरफॉल असतो सुंदर वॉटरफॉल लहान लहान दर्शन पडले सुंदर वॉटरफॉल आहे वो पाय होतो इज हायेस्ट वॉटरफॉल इन मादेव आदेश मेजर त्या अर्थात सगळ्यात वडलं वडत होतो वास वयर सगळं सगळं देवबाग पाहिजे इथल्या वयला म्हणत होतो लोक कर्नाटकातले टुरिस्ट भरपूर येतात पण गोव्याचे टुरिस्ट खूप कोणाच खबर नाही बसपाक मोबाईल वॉटरफॉल असा हे लहान लहान वॉटरफॉल असे तुमचा प्रॉब्लेम मिळतात हो वॉटरफॉल तुमका महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातून पडतात त्याका वजा वजा सगळा म्हणजे बिड्डी न्हय जी आसा बिड्डीची न्हय साखळे येता पळय त्यांच्या बिड्डी गावात तुमकां चलत आता वचून मेळटा तुमकां हांव हांगातल्या देवळ आसा हांव वयल्यान सगळें देवळ कळ्ळें आनी वचून त्रिबटेल्यान चलत सगळे म्हणजे वेगळे हँगलां भितर तुमकां जर गेले कितें वेजिटेशन आसा वेगळे तरेची झाडां आसा सुकणी आसा सावळां आसा वेगळे तरे अंदाज येवचो हांवांनी ह्या त्रिबटेली जेन्ना भोंवताले तेन्ना हो आशिल्लो म्हणजे भगवत कोण आमचो निगमबर सिंपा तो शुटींग काडटा देवले पण चढपाक जायना अशा पद्धतीने कितलेशे झाले हो वॉटरफॉल जो आसा तो शेतीची आडी म्हणून शेतीची आडी म्हणून कातळाची माळी सेकंड हायस्ट माउंटेन असा गोव्यात सेकंड हायस्ट म्हणून त्याच्या वयल्या म्हणून सगळे शेतीची आडी ते ट्रिब्युटरी चढून जातो त्याचे सगळे दोन वॉटरफॉल लागतात वंडरफुल प्लेस दिस इज इन द मंथ ऑफ ऑगस्ट कमी असं होतं आम्ही घेतलं तरी मार्चात गेलो शाळा कुठे वाज त्यांना तो लास्ट आम्ही होतो ना नेक्स्ट पाहता या वॉटरफॉला कडे आम्ही गेले आम्ही नांदे सगळं एक सुंदर प्लेस आणि मोई वॉटरफॉल असा सत्तरी तालुका कर्नाटकातल्या येतात माझे मेजर असं सो वॉटरफॉल इको टुरिझम इको टुरिझम असं कनेक्ट करू शकता तुम्ही पहिल्यांदा आता सत्तरी जर तुम्ही आता तर मॅक्झिमम लोक सत्तरी म्हणतो आता तुम्ही पहिले चढवणे गेले 3 वॉटरफॉल असतात चढवणे तर तुम्ही गावाने 3 वॉटरफॉल सॉरी चढवणे 1 वॉटरफॉल हिवळे 3 वॉटरफॉल लहान एक दुसऱ्याला 4 वॉटरफॉल पाली गेले 2 वॉटरफॉल आता लोक कितले वेळ पाली पाली ठाणे पाली हे 2 वॉटरफॉल तुम्ही नांदोडे गेले नांदोडे वॉटरफॉल हांगा सावड्डे गेले 1 वॉटरफॉल कुंडळी दुसरं आणि 1 वॉटरफॉल मागीर ब्रह्मकर्मळ गेले ते आणि 1 वॉटरफॉल शिल्पे गेले आणि 1 वॉटरफॉल म्हणजे कितलेशे वॉटरफॉल आता लोक म्हणजे मॅक्झिमम लोक इकोटुरिझम हांगा वतात सत्तरी लोक पूर्ण वॉटरफॉल्स वल्ला म्हणजे या रेनी सीझनात तर ऍक्टिव्ह झालं तुम्ही जर इन द मंथ ऑफ डिसेंबर जानेवारी गेलं तर उदकाचा एक टेम पासून मिळापासून सगळे ट्राय करा हे वॉटरफॉल असं सगळं मागेसता एक 10 ते 10,000 वैध लोक व्हिजिट जातात इकोटुरिझमचं नाव आलं या वाटतं आणि कितलेशे तुमकां असे वतना दिसतं तुम्ही जर हिवळे गावात गेले अमेझिंग प्लेस तुम्ही इमेजिन करता ना की इतकी बरी विलेज ते असा का म्हणून गोव्यात इतले बरे असा का म्हणून मुद्दम तुम्ही तुमकां शक्य झालं वचून ह्या दिसांनी बी विजिट जाय 14 पयलो हे सगळे वाटर फॉल असे पळोवपाक मेळटा की ते एक आणि 2 दिन 10 वाटर फॉल असे जातात व्हडले वाटर फॉल 3 असे फ्लो जातात हो पहिला वर्षाचा वाटर फॉल तुम्हाला सांगत क्लिक केला लहान लहान वाटर फॉल बारीक बारीक ट्रिब्युटरीज आम्ही चलत असताना लहान लहान वाटर फॉल 5-5 मिनिटाचे 10-10 मिनिटाचे अनेक वॉटर फॉल अनेक ट्रॅकात आम्ही गेले अनेक ट्रिब्युटरीज सगळे भिंगडाच्या भिंगडाचे ट्रिब्युटरीज त्या वाटर तो एक ट्रिब्युटरी असतात इतकं सुंदर असे वॉटर फॉल म्हणजे वॉटर फॉल जे असतात वेगवेगळे तू एका एका वॉटरफॉला कडे मग ते एक्सपोज जर केले
लोकांना जर सांगलंय जर मॅपिंग केलंय तर लोक आम्ही पाहू शकतो पावसात पाहू शकतात आफ्टर डिसेंबर डिफिकल्ट असं असतं हो वय हो निमाण ओढत पाच ओढत पण आमकां मेळ वले पांचरा दिस इज ना सोड वय पावतातच म्हणजे तू घटमात्यात पाहतो सगळ्यात लहान वाटत खूप सुंदर असे वॉटरफॉल या अशी तुम्हाला ॲडव्हान्टेज एक असा की तुम्ही त्यांना रानात भोवले वेगवेगळे
प्लांट्स मेटेरियल म्हणजे एक सामके रेअर करू शकता वेगळे आयडेंटिफाय झाले व आयडेंटिफाय न झालेले प्लांट्स ग्रो करतात प्लस असे जर आला आम्ही जर कॉलेज वगैरे असे प्लांट्स करतो तर मध्ये ते डोंगर पेटा ते मनाल चढाव दोरियाने चढाव पहिले मानतात तेच दोरिया असतो म्हणजे पालखाने जे त्याला दोन चढाव मध्ये मध्ये उदक मिळणार उदक मिळणार जर सगळं बेटा मिळणार आणि बेटा केन त्याका मी कट करतात ते उदक एक पॉट आम्ही वेगळं चुकून पडलं आणि 10 वाजता आम्ही उदक सोपले सगळ्यांचे जो उदकापासून विदाउट उदक आम्ही जेवले 10 अकरा उदक सोपले अकरा झाले 12 झाले 1 झाले 2 झाले 3 झाले 4 झाले 5 झाले संघ आम्ही गंधळ पावले त्यांना उदक मिळालं ऑन द वे आम्ही आणि पालखणे म्हणतात त्यात ती वेल कट करतात त्याची उदक मागे रुस्कीची वेल असतात म्हणजे ती कट करतात उदक मेरी आम्ही खूप मिळतात मेरी मेरी लाल मेरी मेरी असतात जिथे जिथे डीप डाला मधावे चढ बेता
जितले तू वही वही पावता थे कारवां में सात आठ का जैसे कारवां फुला फुलता था ये फुल्ले फुला फुलन फुलता कस तू मरता कंडीचे जाड़ से फुलता कस मरता था शेम फुला फुलता कस तू मरता ये सब ये आपके पार्टिसिपेंट्स ये सरासर हो गया मैंने ना सॉरी ये एक गोवा माधे बचाव आंदोलन से भाग उन्होंने कोणाला विचारले त्यावेळी जे कोणी भाषा मंडळाचं अध्यक्ष होते त्यावेळी माधव ज्योत म्हणून काढले वाटायचे आणि अख्खे गोव्यातील बोलले और कॉलेजी सगळे गेले त्यावेळी वो कार्यक्रम सर्व शिवाचा मध्ये परिक्रम असतो मध्ये दर्शन सर आला सर त्यांच्या हस्ते त्या उद्घाटन झालं त्यावेळी फोटो फोटो बी लागले सर म्हणजे ती सहदिस उचलून येतच सिक्स डेज उचलून येतच आम्ही वाटपेच्या हॉलात आणि वो कार्यक्रम अशा आम्ही घेतात चुकून पडले म्हणजे आम्ही असे झाडा चढतात आणि पळतात तुमच्या नोकेत आम्ही मास पर्यंत एक दिवस आम्ही तीन तीन रात्र झाले तीन रात्र झाले आमकाम कळलं की आम्ही भेट पावला त्या शिकाळा फक्त तुका हे काय कंपास घेऊन कळटा खंयच्या नावान पावले खंय पावले कळच अशे वेळेचे झाडा कमी चढून त्याचो हे करतात आणि तुमचं हॉर्मी जितले तुला तुम्ही त्या हेचे विद्यार्थी कितले तरेचे आसा एक तरेचे नाही खूप तरेचे सगळे देवगले खूप डेंजर होता एका गायच्या गुडी मध्ये दहा दहा जण अटॅक घेतात दहा पंधरा जीवन पद्धत वेगळी असते शेतात पळत राहायची ती सुंदर सामखी माई
मेळटलो अशें साकोर तुमकां बरी बरी मेळटा अशें शेंद्रो करतात तो हीं सगळीं पानां हाडून शेंद्रो मेळटात तातूंत तांकां शंबर रुपया ती विकतात दोनशे रुपया शंबर रुपया विकतात ताका पयस तेजे कडेन चड पयसो हो गावलो हाचो देगांवचो ही भायर देगाव आनी तुमकां सांगता घाट माथ्याचे तुमकां अशें तरेच्यो मुर्त्यो बी तश्यो आसा ही गामणी भायर जे साप गळ्यार आसता ती म्हाका गामणी भायर तशेंच कितलेशे तशे फोटो हे घाट माथ्या वयले फोटो काडले म्हणजे भावाबरोबर बाय पयली तिची जे मुली घेऊन लास्टारी कोकणी लोकांचे गाव घाटमाथ्याचे गोंधळाचे कशीचे गाव असे कितलेशे फुडें कळस पुजन आसा हो नंदी जो बसवेश्वर म्हणटा बसवो बसवो म्हणून तेजे आमी येतात सरकारचे हो बसवो तेका तेजे फाटल्यान एक आख्यायिका आसा सर ना न्हांवपाचें दुखलो चल बसी आमी गोंयान येवन करतलो चल बसी आमी कर्नाटकान आमकां चल ते म्हणून करतलो आख्यायिका ट्रेडूच आसतले म्हणजे आमच्या घरा कडल्यान अशें भुरग्यांक ट्रेड वयताले ट्रेड म्हणल्यार बऱ्यांचे बैलांचे अशे बोंडी घालताले आनी कर्नाटकान घालताले म्हणजे ब्लॅक बीन येताले लोकांची वाटत ती अशी ट्रेड रोड्स ही पळय ही पळय कोण घेवता कोण ही सावड्डे सावड्डे गांवांत हय ताचे तिका हांवें सोच सांगिल्लें सर मागीर आपूण सदां ही बोट देवता पळय ह्यो केली बरी भाशणां सर ही ही करंजोळ करंजोळ देवळाच्या भायर काडून दवरलें करंजोळ म्हणल्यार इतली प्लेस आसा लोक रावतात एक चड घर आसा एक पंचवीस पंचवीसशे घर आसा धर्मे आसा धर्मेचे आसा ही तांची ही हाची फोटो आमी तेका साखरी म्हणटा कुळदेवता साखरी ब्राह्मणी मागीर योगेश्वरी अशें पळय मागीर गजलक्ष्मी गजलक्ष्मी इतलें हांव ब्रीफ तुमकां तुमकां सारकें तुमकां सांगलेलें हांव सादारण कंटिन्युअसली आतां तेवीस चोवीस वर्सां गांधीपुरक भोंवता ताच्या पयलींचे हांव कोण करिना कारण म्हाज्या जिवनांत तातूंत गेला गोरवा फाटल्यान आनी कितें फाटल्यान हांव भोंवत आसा गांवांत भोंवत आसा कळ्ळें तातूंत दवरल्यान बी सगळें आयलां म्हजें जिवन तेरा सुद्दां वर्सां पयलींचे हे सगळे भोंवतकच म्हाका एक सैमा संदर्भांतले म्हाका जे म्हज्या मनान एक भाव निर्माण केलो कवितेंतल्यान मांडलें कवितेचें नांव आसा ही रान द स्टोरी ऑफ फॉरेस्ट हांव एक सारको घुंवता घूम घूम घुंवता रान रान हांव एक सारको घूम घूम घुंवता रान रान भोंवता भोंवता कित्याक पालसणांनी घडन दोंगर कोण भोंवता कित्याक पालसणांनी घडन दोंगर कोण देगणांनी हांव चलतां चलतां चलतच रावता आनी घेता हांव चलतां चलतां चलतच रावता आनी घेता हांव चडून पळून पडिल्ल्या त्या विविध झाड उगाड करता केन्ना काटून येवं केन्ना भुयो काटून भुयो वाळटी जावन रावतो केन्ना भुयो काटून भुयो वाळटी जावन रावतो हांगा झडकून पुळून नासून शिरून केन्ना तयार जाल्यार तेन्ना कसून वाघ साडीच्या पेडीच्या त्या कोण कोण काम करता धड म्हणून तेन्ना हांव घर घर झगडटा हुस्केता दर्शता म्हजेच भोगता हांव घर घर घडकता हुस्केता दर्शता म्हजेच भोंवतणी चलता दिनपुऱ्यांनी केन्ना धांवता मेलवाच्या पावलांनी उडून उंच उंच वता हांव पावसांत केन्ना घडी पडटली उडून उंच उंच वता हांव पावसांत केन्ना घडी पडटली आनी दुखेस्त जावन बसता सुकून केल्यार झाडां धरपाक हांव कश्टता हांव कश्टता वडत सरपटत हवेसान मुखार वता हांव कश्टता कश्टता वडत सरपटत हवेसान मुखार वता हांव अडिकता बिरावता
घसघस की फसफस की मजे मजे ते सगळे देखता म्हणून घसघस की फसफस की मजे मजे ते सगळे दौलाच्या सुंदर गोपी खड्याकडे ही गोपी सावधान गोपी सोनी मोळाची रंग कन्याई पाहता ही भोवती सावधान गोपी सोनी मोळाची रंग कन्याई पाहता निळट हावे सगळे गोण वायरे गंग्याच्या डोळ्यांनी आयज हंगा पेटला दाटला रानांत उजो गळटा रान रान सगळें भुरकून गेल्यात कोण मेल्यात सगळ्यांत जाय दुधाचे लोट मळवात धुकोत दुधाचे लोट मळवात धुकोत जेवणाचे खातर मड्याचे सोना पेढी मड्याचे सोना पेढी अध्ययनात उसकावर श्वासात श्वास डोळ्यात उद्या खाय धुकून गेला हा उकून गेला जरून गेला गोबर झाला धोर धोरच सोळ यायला उलटून गेला जळून गेला गोबर झाला धोर धोरच हे सोळ यायला thousands of people are doing this, but restricted. Not small groups who are interested in understanding, who respect nature. So the idea is they are showing you mountains, hills, rivers, streams, waterfalls, flora, fauna, lakes, valleys. Everything is shown, people, folklore, their traditional occupations. What is the potential? What it opens in front of you? With respect to this, I am talking only about Madhi River Basin. We are discussing the old day. Restrict only rivers and to what he has presented. If you have any questions, anyone of you, please ask me. Today, sir, the data is using the data. The first impression is that the teacher actually is a good one. It is different from that. Of course, definitely. Now, on the 30th of this month, we have one that training rate. Together they did that. School has been here. Full day is Kanan Dota. Full day. I'm going to get a limit to the long way of cages, cage standard. Lower cage and upper cage, fourth standard. I mean, you know that, I mean, the medicinal plant that is Mathur Santa, the pain is Nanta, Mati Gaya, Mati, Sutri Gerasa. Full of these with parents. Around 70 students are 70 parents in the plus people from another Punjab, Punjab, and other parents. And then Punjab and other Saku, you were just down here. Parents gave us the house. Most welcome. Though the Punjab had a favorite card by them, this overnight for Saracha and Punjab. आम्ही लग्नाचं ट्रिप करतात नॉट ओनली इन मंथ ऑफ डिसेंबर बट इन जानेवारी फेब्रुवारी मार्च टिल मे एक एक ओव्हरनाईट ट्रॅक एक्सटेन्शन उचलून अशी करतात दोन मोटरसायकल ट्रिप काढल्या दोन मोटरसायकल उचलून असे लहान उचलून जाऊ ते तुमचं शक्य नाही तुम्ही डेफिनेट येऊ शकता फेब्रुवारी गेले की तुमचं मादे वेडी रेड रेड पिंक पिंक पिंक
सगळी फुलं असतात, फळा म्हणून असत, सुपारीश म्हणून मेडिसिन, सुपारीश मेडिसिन मेडिकल टाकलेले ते अजिबात सुद्धा येतात. तशी डिग्रीज असतात possible
in ecotourism world. For example, one idea that you must have seen is whitewater rafting. Very little pollution. At the most, people will take certain things with them and they will eat and they will be spoiled, but that can be taken care of. But it is a clean, you know, that ecotourism exercise, boating activity, kayaking activity, fishing activity. You have seen now how much, you know, people are doing in that. And waterfall tourism, which you enter into at a place, straight to that waterfall, enjoy yourself, do photography, you don't leave behind any garbage, and on the way back you can get some local handicrafts, you can purchase those as souvenirs, and then you can go back with good memories. So he says that he gave a big list, more than 40 such waterfalls are. But if we promote without any systematic planning something which you see at Amboli today or Dulsagar today, that is not idea of sustainable waterfall based ecotourism development. So what are the opportunities? Just think about it. Okay, could we have a program where only people will visit Mahade River Basin to watch birds? Could we have a program for those tourists who would like to see only butterflies? Could we have a route mapping so that people could watch only animals, wild animals like shakro and langur and all those other types of beautiful animals? Could we have a program just to do sports fishing? You don't eat the fish, catch and leave them there. Angling river, sports fishing. Many people will be anything to do sports fishing. Nuske boroba cha sodutta river cha. Jaya lila kaupa cha. Kogun kha, bazun kha, daya cha. Barbecue river. Could we have a just trekking, plain trekking, adventure? Could we have rock climbing? So many trips here show. Badi, Mandraji Badi, Nandas Nikodi. What is the meaning of those rocks? Vertical cliffs. There are hundreds and thousands of, you know, adventure loving tourists all over the world. If they come to know, there are some challenging vertical cliffs and government of Goa is marketing them with the help of local Gram Panchayat, local communities, local youth and Dhyansagar Dalasan and all those volunteers. Imagine now how much foreign exchange you can get, because people are coming here for rock climbing. Then there are many other paragliding from the cliff. You know, you go up with that entire gear and jump into the air and float over the forest canopy. Then canopy research. Just imagine scientific mapping of entire flora, fauna, biodiversity of Mahade River Valley Basin. Imagine how many biologists, scientists, zoologists, entomologists could visit that place. So we have seen now the rich potential of Mahade River Basin, and this is a part of this entire paper where we have to study, all of you have to study ecotourism opportunities across Western Ghats and the state of Goa. And in state of Goa today we have seen 1570 square kilometer area has been opened up to it. Almost half of our entire state he has presented. Also he has tapped in Karnataka also, but it is a one integrated ecosystem. So at the end of it, I am very much thankful to Tuja Unkar Akhila Vidya, there was a loan for our Kadesh Varan Vyam Chandra Road Diliyana. And Sakya Bhuriyan, he gave him to a Maradarshan Tele, Bharpur Nyan Tele, Bharpur Mahiti Tele, and Bharpur Unne Tele Proksani Tele, and he taka Amantrani Tele, Tuja Tuja Bhuriyan Tuja Bhuriyan Tuja Tuja Sakya Gupa Bhuriyan Tuja Yon Tuja Bhuriyan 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 Tuja निश्चितपणान पुढाराक तुमच्या ग्रुपात जॉईन जातो. आमचा जर शक्य असला तर आम्ही ऑक्टोबरच्या पयली ट्रीप त्या वाहन करपाचो आम्ही विचार करतात. जसं वेळ मिळतं त्याप्रमाणे काय मग इंटर्नशिप आम्ही वसवायचे असतात ते वायडर देशाला आणि स्वप्नगंधा येतात त्यांना त्यांचा अनुभव येतो. सो वी हॅव क्वाईट फ्यू प्रोजेक्ट्स देअर. रस्टिक फॉर्म इज देअर, देन वायडर ने स्वप्नगंधा और कॅप्टन इनिंग टूर, इट इज व्हेरी पॉप्युलर ऑल ओव्हर द वर्ल्ड. वी हॅव गॉट माले रिसर्च सेंटर देअर ऑफ देवल कुलकर्णी रिसेंटली मलबार पीठ Viper exhibition, some of you must have seen, organized by Nirmal Kulkarni. I have recorded his video and show you in the next class. So, rich potential is there for photography, videography, documentary production. Rich potential, and this is the right season till October. Afterwards, it is good for training for less water, learning and all this. So, a very good morning you have spent. Now, we have to wait for the lunch. And
on your behalf of our Botany Department, I thank him, he is our colleague. And it's very good for interdepartmental, inter-faculty exchange with University Grants Commission expects us to promote a faculty from one department to visit other department, and they should exchange thoughts, ideas, information. That is the purpose of establishing university. You all people have heard both in Kokani as well as English. You also participated, asked questions, and I'm very sure that you have hugely benefited. I thank Sanjali Kumar Yadav for taking all the things, for maintaining the documentation of this entire program, because it would be made available to the entire world, so that anyone in Costa Rica, Indonesia, Malaysia, Portugal, goes in thousands who are settled abroad, they know us, they know him, they know university. They would come to know what is going on here, what we are discussing, where is presenting this. Because this university belongs to the people of India. But the knowledge belongs to the whole world. We can't just lock it up in our pen drives. We can't just lock it up in our screens. We can't just lock it up in our laptops. We just can't lock it up in our books and all. We have to disseminate knowledge about every biosphere, every ecosystem, every habitat, every species. Liberally across the world, so tomorrow people stand with us saying, let us also join Goans who are very good, just 1.5 million, in protecting this Mahade River delegation. On behalf of Mahade Bajwa Abhiyan, we are doing it. But by promoting this type of activities, which are basically meant for your credit codes, we are telling the entire world that we have information, we have knowledge. Now we also support something, some projects, so that we can see what exists, what remains. We can't go into the past. He has not mentioned baby is going on, delegates are being used to kill fish and all. You can read his book. Lot of disturbance in the deforestation, poaching is going on, animals are being killed. There are threats. There are real threats to Mahade River basin. People are eyeing the basin for mining, quarrying, for removing sand and pebbles, for cutting big trees, for wood and timber, for poaching, medicinal plants, killing, all those type of things. Lots of people are quietly coming and trying to do all this. So to stop all that, we need global support. So that's why this video documentation is being done. And you have participated in that. So that would tell the whole world, even after you leave the department, make your degree. And you watch back 5 years from today, 10 years from today, these video clips, you will be very happy about it. Because you are part, you consider yourself, you are part of the history. But a professor from the Botany Department came here, talked to you, and then you are very happy to listen to me. So 5-10 years when you watch it, where these memories will make you feel more happy. Because you are very lucky people. You ask him how many other departments he has visited, and how often. How many other locations outside Sattari has talked about? Very few. Because I was after him, please come to my department, please come to my department, inspect and call us. So please give him a big hand. He deserves it.